डॉकरचा डॉकर फाईलचा मेजर ऍस्पेक्ट किंवा मेजर रिझन ज्यावरती आणि ज्या गोष्टीसाठी डॉकर फेमस झालं. ठीक आहे, भरपूर आन्सर भेटले, बट आय एम स्टील नॉट सॅटिस्फाईड विथ आन्सर. सो लेट्स ट्राय टू फाइंड आउट आन्सर. ठीक आहे, डॉक्टर रन -d-p. पहिले मी काय केले, एक इमेज घेतली. मी काय करतो, एक कंटेनर एक्झिक्यूट करतो. 3006 मी त्याचा पोर्ट एक्सपोज करतो. ठीक आहे, मायस्क्यूलचा पोर्ट आणि 3306 आहे. ठीक आहे, ठीक आहे, माझा एक कंटेनर क्रिएट झाला. डॉकर ps-a. ठीक आहे, माझा कंटेनर लॉन्च नाही होत आहे. आय नीड टू चेक लॉग्स. ठीक आहे, ओके. कंटेनर लॉग मध्ये तो काय म्हणतो, यू नीड टू स्पेसिफाय रूट पासवर्ड, अलाउ एम्प्टी पासवर्ड आणि रॅन्डम रूट पासवर्ड. ठीक आहे, let me try to launch any other. आपण इंजिनिक्सला 2 पोर्ट दिले होते 8080 होस्टसाठी आणि कंटेनरसाठी. तर इथं आपण एकच यूज करतो का मायस्क्यूलचा 3330? Nginx आणि MySQL बोथ आर टोटली डिफरंट. आपल्याला माझ्या सिस्टम वरच्या गुगल क्रोम मध्ये मला ते एक्सपोज करायचं होतं. ठीक आहे, इंजिनिक्स दोन एखाद्या पोर्ट ऍप्लिकेशन. करत होतो ना, तिथे माझ्या सिस्टमचा पहिला पोर्ट इज 80 आणि कंटेनरचा पोर्ट इज 80. तर अशा फॉर्मॅटमध्ये मी लॉन्च करत होतो. त्यामुळे दॅट्स वाय वी विल बी एबल टू सी अपाचे किंवा एनजिनिक्सचं पेज आपण बघू शकत होतो. ठीक आहे, ओके, चलो लेट मी क्विकली कॅच अप हिअर. ठीक आहे, आपण काय केलं, कंटेनर मायस्क्यूलचा लॉन्च करत होतो आणि तो मला म्हणतोय की वी आर मिसिंग दिस 3 डिटेल्स आणि दीज आर रिक्वायर्ड. ठीक आहे, आणि विदाउट विदाउट स्पेसिफाईंग दिस डिटेल माझा कंटेनर लॉन्च नाही होते. ठीक आहे, इन शॉर्ट मध्ये. ओके, दॅट्स फाईन. नाव आय हॅव अनदर ऑप्शन. Let me remove MySQL as well. And let me remove Docker RMA Redis as well. ठीक आहे, आपण इश्यू कुठे एन्काउंटर झालो, फॉर बेटर अंडरस्टँडिंग. इश्यू आपल्याला कुठे आला, वेन वी आर लॉन्चिंग पर्टिक्युलर MySQL. तो काय म्हणला, एंट्री पॉइंट आणि काही स्पेसिफिक एन्व्हायरमेंट व्हेरिएबल्स आर मिसिंग. ठीक आहे, ना can I package all this information inside a Docker file? Yes, you can mention. Yes, I can mention all the detail.
Is it going to be a package with all dependencies, my container? Yes. Can I launch a new container with all dependencies and required things? हे पॉसिबल आहे का विथ द हेल्प ऑफ डॉकर फाईल? Yes. Yes. सो आपण काल काय बघितलं होतं मोटो किंवा एक एम जो आहे, हे मी ज्यावेळेस तुम्हाला शिफ्ट विथ कंटेनरची एक इमेज मी तुम्हाला कमीत कमी या सेशन मध्ये 10 वेळा दाखवली असून, याचं इंटेन्शन काय आहे किंवा हा पर्टिक्युलर कंटेनर ज्यावेळेस मी तुम्हाला 100 वेळा सांगतोय, व्हॉट डज इट मीन? की हा एक पॅकेज केलाय अँड वी नेवर नो व्हॉट इज देअर इनसाइड दॅट कंटेनर. ठीक आहे, आपल्याला सेम वे इथं करायचंय. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही डॉक्टर फाईलचे बाकीचे मला गोष्टी सांगताय, रॅदर दॅन इफ यू से की डॉकर फाईल विल हेल्प यू टू पॅकेज युअर ऍप्लिकेशन विथ ऑल डिपेंडन्सीज अँड वी कॅन लॉन्च कंटेनर विथ ऑल डिपेंडन्सीज अँड ऑल रिक्वायरमेंट. दॅट्स इट. माझा मोटो, एक माझा जो गोल आहे तो अचीव्ह होतोय. दॅट्स व्हॉट आय वॉन्ट टू डू. सिंपल आहे. ठीक आहे. नाव लेट मी ट्राय टू राईट अ फाईल विच कॅन हेल्प मी टू डू द सेम थिंग. ठीक आहे. फॉर्म घेतला. मायस्क्वेल आपल्याला काय पाहिजे? मायस्क्वेल पाहिजे. येस. Yes. ठीक आहे. आता एन्व्हायरमेंट व्हेरिएबल तिथे काय काय सांगितले होते? भरपूर होते. त्यातला मायस्क्वेल रूट पासवर्ड पाहिजे. ठीक आहे. आणि यू कॅन डिफाईन एनी रूट पासवर्ड मे बी Chetan @12345. Then I want to create one database when my container is launched. ठीक है. MySQL database नाव देऊयात आपण batch-06 MySQL example. तुम्ही सांगा ते नाव देऊ आपण. batch-06 डेटाबेसचं नाव काय द्यायचं? अरे सांगा लवकर. एन्व्हायरमेंट अगेन. माझा डेटाबेस क्रिएट झाल्यानंतर आय वॉन्ट वन युजर टू बी क्रिएटेड. ठीक आहे. आणि युजर देऊयात आपण ऍडमिन. बाय डिफॉल्ट क्रिएट होतो का हा, का आपल्याला करायचं आहे? सॉरी. युजर बाय नाही. डिफॉल्ट क्रिएट करायला लागणार का कंपल्सरी आहे म्हणजे असं? ठीक आहे. आपण एक सेपरेट युजर क्रिएट करू शकतो विच कॅन बी अ ऍडमिन. ठीक आहे. जो मायस्क्वेलचा डिफॉल्ट रूट युजर आहे, एक डिफॉल्ट युजर असतो जो रूट असतो, त्याचा आपण पासवर्ड सेट केलाय चेतन @12345. ठीक आहे. अगोदर आपल्याला काय सांगत होता तो की यू हॅव टू डिफाईन रूट युजर पासवर्ड अँड देन ओनली ते 2-3 व्हेरिएबल्स त्याला तो मेन्शन करत होता. ठीक आहे. विदाउट डिफाइनिंग दॅट पर्टिक्युलर मायस्क्वेलचा कंटेनर लॉन्च होत नव्हता. ठीक आहे. जर पासवर्ड डिफाईन नाही केला तर एनीवन कॅन लॉग इन टू द विथ द हेल्प ऑफ मायस्क्वेल. फक्त मायस्क्वेल जर हिट केलं तरी एनीवन कॅन लॉग इन टू दॅट पर्टिक्युलर कंटेनर, आणि ते नाही झालं पाहिजे म्हणून सिक्युरिटी पर्पज तो सांगतोय की यू हॅव टू मेन्शन मायस्क्वेल रूट पासवर्ड. ठीक आहे. आता आपण इथे काय करतो, इथे आपण सगळ्या गोष्टी इनसाइड डॉकर फाईल आपण मेन्शन करतोय, जेणेकरून की मला कुठलाही एरर नाही आला पाहिजे, मला कुठलाही इश्यू नाही आला पाहिजे.
युजर आणि पासवर्ड चेंज करायचा आहे का? एनिथिंग व्हॉट तुमचे काय एक्सपेक्टेशन नुसार की याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन करायची गरज आहे? ऍडमिन 1 ऍडमिन 2 वगैरे काय द्यायचं आहे का? नाही करत. ठीक आहे. आणि ऍट द एंड एक्सपोज 3306 डिफॉल्ट पोर्ट आहे मायस्क्वेलचा. तो जर एक्सपोज नाही केला तर वी विल नॉट बी एबल टू लॉग इन टू द मायस्क्वेल डेटाबेस. सिम्पल. ठीक आहे, डन. परत एकदा स्ट्रक्चर समजून घ्या. फ्रॉम मायस्क्वेल लेटेस्ट इमेज एन्व्हायरमेंट व्हेरिएबल आपण सेट केलं तर मायस्क्वेल रूट पासवर्ड, त्याचा पासवर्ड आपण एंटर केला. देन माझं ज्यावेळेस कंटेनर क्रिएट होईल at the same time I want new MySQL database need to be created with batch-5 MySQL नावाने. आणि एक युजर पण क्रिएट झाला पाहिजे. ज्या युजरनी मी लॉग इन करेन तो आहे ऍडमिन आणि त्याचा पासवर्ड आहे ऍडमिन. ठीक आहे, आणि एक्सपोज 3306. डॉकर इमेजेस, डॉकर कमांड काय आहे? आपल्याला बिल्ड करायचं आहे कंटेनर फ्रॉम द डॉकर फाईल. व्हॉट इज द कमांड? docker build -t. Docker build is the command to build the container from Docker file. बरोबर. Docker build -t for tag MySQL MySQL container. container dot तो बाय डिफॉल्ट घेऊन टाकतो तुम्हाला. हो. मला इथे एक डाऊट होता चैतन्य, हम्म. की आपण इथे सीएमडी नाही केलं का? सीएमडीचा पर्पज तर असं आहे की ही जी डॉकर फाईल आहे तर ती इनसाइड दी कंटेनर रन होते, म्हणजे कंटेनर मध्ये जाते, राईट? हम्म. आपण ह्या फाईल मध्ये सीएमडी का नाही केलं असं म्हणायचं? करू शकतो ना आपण, काहीच प्रॉब्लेम नाही. इन शॉर्ट मध्ये जेवढे ऑप्शन्स किंवा जेवढे व्हेरिएबल्स अवेलेबल आहेत यू कॅन यूज ऑल द थिंग्स, सो नो इश्यू ऍट ऑल. ठीक आहे. फक्त फरक काय आहे की ते तुम्हाला यूज करायचंय तर सीएमडी मध्ये काय होईल की कंटेनर लॉन्च झाल्यानंतर एक कमांड ती एक्झिक्यूट होईल. ठीक आहे, सगळ्यात मेजर एस्पेक्ट तो आहे. तर जर आपल्याला एखादी गोष्ट एक्झिक्यूट करायची आहे इनसाइड द कंटेनर व्हेन इट इज गोइंग टू बी लॉन्च, आफ्टर लॉन्च झाल्यावर, तर मग आपण ते करू शकतो. ठीक आहे. env mysql -root -paws wort. बरोबर आहे. मे बी स्पेशल कॅरेक्टरला प्रॉब्लेम आला असेल. हो. सर डॉकर फाईल मध्ये पाथ द्यायचा आहे का? एक मिनिट, आपण file not found in a path. Environment has been noticed. काय आहे प्रॉब्लेम?
ओके, सेम पहिलं आहे. जस्ट लेट मी try to execute this one. Build -f MySQL Docker file -t MySQL container and dot. Okay, again same issue. Internal load metadata for Docker. Metadata. Okay, it is saying use latest one file. Okay. Executable file not found in काय प्रॉब्लेम आहे? Fail to solve. अपग्रेड केलं ना आपण आता, अपग्रेड केलं की इश्यू येणारच. Maybe he is not taking credential in particular file. कमांड काय प्रॉब्लेम होता? फक्त एकच प्रॉब्लेम होता की माझ्या युजरला परमिशन होतं आणि मी ऍक्च्युली लॉन्च केले WSL विथ ऍडमिन स्टील. ठीक आहे, आणि काहीच नाही, रॉकेट काहीच नाही केलं, फक्त सुडो यूज केलं. माझा पासवर्ड विचारला, मी पासवर्ड टाकला आणि एबल टू वर्क ऑन इट. येतात इश्यू. केदार सेशन मध्ये आहे का? केदार ओके. अगेन आय शो यू क्विकली. मी फक्त सुडो यूज केलं आणि माझा पासवर्ड टाकला, सो इट हॅज स्टार्टेड माय बिल्ड. मे बी आपण डॉकर अपडेट केल्यामुळे आणि अपडेट केल्यामुळे इट इज आस्किंग फॉर सुडो क्रेडेन्शियल. ठीक आहे, दॅट इज ॲब्सोल्युटली फाईन. तुम्ही ज्यावेळेस सिस्टमवरती वर्कआउट करता, ज्यावेळेस तुम्ही कंपनीमध्ये वर्कआउट करता, त्यावेळेस युअर युजर विल हॅव ऑल द राईट्स आणि तो सुडो युजरच असतो, त्यामुळे तुम्हाला असे सॉर्ट ऑफ इश्यूज नाही येणार. आणि इफ अनफॉर्च्युनेटली कम, तर सगळ्यात पहिल्यांदा एकच ट्राय करायचं की यू मस्ट रीड एरर. इथे काय एरर येतोय, जर तुम्ही रीड नाही केला तर डेफिनेटली तुम्ही किती पण वेळा ते कमांड एक्झिक्यूट करा, पण किती पण गुगल सर्च करा, इट विल नॉट वर्क. ठीक आहे, नाव अगेन चलो, काय डिटेल्स दिसती आहे इन फ्रंट ऑफ युअर स्क्रीन? मी काल एक्सप्लेन केलंय काय डिटेल आहे.
स्टार्ट कुठून झालं? लोड बिल्ड डेफिनेशन फ्रॉम मायस्क्वेल डॉकर फाईल, मेटा डेटा, मायस्क्वेल लायब्ररी डाउनलोड केली, पर्टिक्युलर जी इमेज पाहिजे होती ती घेतली डॉकर, त्यानंतर ट्रान्सफरिंग कंटेक्स्ट, त्यानंतर जे काही कंटेक्स्ट आपण लिहिलाय, जो काही कंटेंट आपण स्पेसिफिकली राईट डाऊन केलाय, तो कंटेंट त्याने बिल्ड केलाय आणि बिल्ड करून कुठे केलाय? एक्सपोर्टिंग टू इमेज. ठीक आहे, एक्सपोर्टिंग टू इमेज म्हणजे काय? त्यांनी त्या पर्टिक्युलर कॉन्फिगरेशनची एक इमेज बनवली आहे. ठीक आहे, डॉकर इमेजेस, I can see there is one image called MySQL container. ठीक है, now let me try to launch container from this image. ठीक है, okay. मी काय केलं? I just launch one container from my Docker image. ठीक है, now मी ह्या पर्टिक्युलर फाईल मध्ये एक पोर्ट एक्सपोज केलाय 3306. इट इज बाय डिफॉल्ट गेटिंग एक्सपोज. मी इथे एक्सपोज केलाय का? डॉकर रन करताना मी जस्ट कंटेनर लॉन्च करतोय त्यावेळेस मी कुठलाही पोर्ट एक्सपोज केलाय का? नाही. ठीक आहे, नाव बेस्ट पार्ट इज नाव हिअर. डॉकर एक्झेक -i-t 9e विथ बॅश. मी काय केलं? पर्टिक्युलर कंटेनरला लॉग इन केलं. ठीक आहे, नाव कंटेनरला लॉग इन केलं. आय नीड टू लॉग इन टू द स्पेसिफिक MySQL डेटाबेस. MySQL लॉग इन करायचं खूप सिंपल आहे. MySQL -u admin -p आणि त्याचा पासवर्ड. ठीक आहे, -p नंतर पासवर्ड कंटिन्युअस फॉर्मॅट मध्ये असतो, एवढं फक्त एक काळजी घ्या. वाव, आय एम एबल टू लॉग इन टू द MySQL विथ युजर नेम आणि पासवर्ड जो मी ऑलरेडी सेट केलाय वरती. ठीक आहे, नाव शो डेटाबेसेस करूयात. ओके, Batch-06 हा जो डेटाबेस आहे, आय कॅन सी हिअर वन डेटाबेस इज क्रिएटेड, Batch-06. ठीक आहे, can I use that database? Yes, absolutely. टेबल्स आपण क्रिएट केले होते का? नाही, त्यामुळे तो टेबल्स दाखवणार नाही. ओके, MySQL मधून एक्झिट करा आणि आपण ज्यावेळेस अगोदर एक MySQL चा कंटेनर किंवा एक MySQL ची बेस इमेज बिल्ड करत होतो त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आला होता? हॅलो, आपल्याला प्रॉब्लेम आला ना? काहीतरी प्रॉब्लेम फेस झाला ना आपण? येस. काय होता तो प्रॉब्लेम? रूट युजर नेम आणि पासवर्ड विचारत होतं ना? बरोबर. इन शॉर्ट मध्ये काय करत होतं? ते सिक्युरिटी पर्पज, सिक्युरिटी पर्पज म्हणा किंवा काही गोष्टी आपल्याला डिफाईन करायची गरज पडत होती. ठीक आहे, ऍट द टाइम ऑफ लॉगिंग कंटेनर. बरोबर, म्हणजे डिपेंडन्सीज. ठीक आहे, आपण डिपेंडन्सीज होती ना, बरोबर. दीज आर डिपेंडन्सीज. Yes. त्या डिपेंडन्सीज मुळे आपला कंटेनर लॉन्च होत होता का? नव्हता. नाही. आपण सेकंड फॉर्मॅट काय केला? डॉकर फाईल मध्ये आपण डॉकर फाईल मध्ये काय केलं आपण? आता ओके, गो ऑन बॅक. आपण ही एक केली होती ना क्रिएट. हा.
Let me edit this particular with here are the assets. Very important database asset. MySQL ने आपण परत एकदा लॉन्च केला. Redo bin bash. ठीक आहे. MySQL -u admin -p admin. Okay. Connect to local MySQL. Okay. Okay. ठीक आहे. Okay. नाव काय दिलं आपण? Very database. हो. Query database. Okay. ठीक. सेम वे मी परत एक लॉन्च केला आणि आय कॅन सी अनदर डेटाबेस आहे. ठीक आहे. ओके. इन शॉर्ट किंवा सगळ्यात इम्पॉर्टंट जो कन्सेप्ट आहे आणि जो कंटेनरायझेशन फॉर्मॅट मध्ये आपण करू शकतो दॅट इज we can package your application with all dependencies and we can execute or we can launch a container. ठीक आहे. Now frankly tell me guys, हे सगळी गोष्ट व्हर्च्युअलायझेशन मध्ये किंवा VMware मध्ये पॉसिबल आहे का? इन अ शॉर्ट पिरियड ऑफ टाइम आपण 30 मिनिट मध्ये 2 डॉकर फाईल राईट डाऊन करून 2 इमेज क्रिएट करून ते लॉन्च करून MySQL डेटाबेसला लॉग इन पण केलं आणि लॉग आउट पण करून वी आर इन ऑन अ बॅक टू द अवर ओरिजिनल डेस्कटॉप. इज इट पॉसिबल एवढं फास्ट मध्ये? No. ठीक आहे. If I transfer this file to anyone from the team, will you be able to launch the same container? फक्त काय करायचं, डॉकर बिल्ड चालवायची आणि डॉकर रन चालवायची. बरोबर. Yes. एंटायर कॉन्फिगरेशन विल बी द सेम. म्हणजे रूटचा पासवर्ड Yes. सेम राहील, डेटाबेस सेम बनेल, ऍडमिनने तो लॉग इन करेल आणि 3306 पोर्ट एक्सपोज होईल. हे होईल का? Is it possible? Password. कांचन, निलेश, येस पॉसिबल. पॉसिबल आहे ना? का? हा. कारण वी आर जस्ट युझिंग कंटेंट. ठीक आहे. ऍट द एंड जो बॅकएंड आहे तो सेम आहे. ऍट द एंड कंटेनरच लॉन्च होणार आहे आणि एंटायर कॉन्फिगरेशन विल बी द सेम. ठीक आहे. असं आपण VM मूव्ह ऑन करू शकतो का इकडं तिकडं इझिली? इज इट पॉसिबल? No. नॉट एट ऑल. होऊ No. शकत नाही. एवढ्या इझिली आपण VMware मुवमेंट करू शकत नाही, पॅकेज करू शकत नाही, बिल्ड करून दुसरीकडे पाठवू शकत नाही आणि दुसरा तो लॉन्च पण करू शकणार नाही.
ठीक आहे, बट इट इज ओनली पॉसिबल इन कंटेनरायझेशन फॉर्मॅट. आणि त्याचा सगळ्यात जो स्ट्रॉंग टूल आहे इट इज कॉल्ड डॉकर. ठीक आहे. कोणाकडे ऍट एनी वन हॅव दी पर्टिक्युलर डॉकर डेस्कटॉप अप अँड रनिंग आहे का कोणी? ठीक आहे. ओके. आता आपण जे काही डॉकर फाईल बघितली, सो इट इज स्पेसिफिक टू वन सॉर्ट ऑफ ऍप्लिकेशन किंवा एक तुम्हाला ऍप्लिकेशन लॉन्च करायचं आणि अं, एक बिल्ड करायचं, एक पॅकेज करायचं विथ ऑल डिपेंडन्सी, देअर यू कॅन यूज वन डॉकर फाईल किंवा त्यावेळेस तुम्ही डॉकर फाईल यूज करू शकता. ठीक आहे. बट अजून एक ऍडव्हान्स कन्सेप्ट किंवा अजून एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट म्हणजे डॉकर कंपोज. डॉकर कंपोज बेसिकली विल हेल्प यू टू डिफाइन and run multi-container in single file. ठीक आहे. खूप सिंपल आहे. ज्या प्रकारे आपण डॉकर फाईल लिहितो त्याचा फॉर्मॅट थोडा चेंज आहे, YAML फॉर्मॅट मध्ये आपण लिहितो. सेकंड थिंग, डॉकर कंपोज युटिलिटी आहे दॅट विल हेल्प टू launch your container with the help of Docker Compose. आणि we can define and run multi containers in a single file. ठीक आहे. एका फाईल मध्ये आपण मल्टिपल कंटेनर्स डिफाईन करू शकतो आणि ते एका टायमाला आपण लॉन्च करू शकतो. आणि प्रिरिक्विजिट आपल्याला फक्त डॉकर इन्स्टॉल्ड पाहिजे आणि देन वी विल बी एबल टू एक्झिक्यूट किंवा पर्टिक्युलर डॉकर कंपोज आपण एक्झिक्यूट करू शकतो. ठीक आहे. लेट मी चेक डॉकर कंपोज. कॉन्फिगरेशन फाईल आपल्याला कॉन्फिगरेशन फाईल द्यावं लागेल आणि देन वी कॅन लॉन्च. ओके. आर वी गुड विथ डॉकर फाईल? एनीवन हॅव एनी कन्फ्युजन? ठीक आहे. नाव मे बी यू हॅव अ क्वेश्चन की CMD किंवा बाकीचे जे पॅरामीटर सांगितले ते का नाही यूज केले आपण, तर you can prepare one Docker file where you can use multiple components. म्हणजे तिथं CMD असेल किंवा वर्क डिरेक्टरी असेल किंवा व्हॉल्यूम असेल. व्हॉल्यूम यूज करताना व्हॉल्यूम टू बी क्रिएटेड, कॉपी असेल. दोन चारच आहेत बट खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि इफ यू हॅव एनिथिंग इन युअर माइंड की बाबा असं काहीतरी कंटेनर क्रिएट करू शकतो, तर तो पण एकदा क्रिएट करून बघा. बट ट्राय ॲट युअर एंड. अल्टिमेटली त्याचं बॅकएंड सेम आहे. त्याचं जे काही आपण क्रिएट करतो त्याचा बॅकबोन विल बी द सेम. फक्त फरक काय असणार आहे की यू आर मेन्शनिंग अ लॉट ऑफ थिंग्स इनसाइड दॅट पर्टिक्युलर डॉकर फाईल. आणि जेवढं आपण मेन्शन करू तेवढी त्याची साईज वाढत जाते. यू कॅन सी 603 आणि 602
MB 603 आणि 632 MB चे एक फाईल्स क्रिएट झाल्या. सो आपल्याला ह्या पण गोष्टीची काळजी घ्यायची असते की माय डॉकर फाईल शुड बी अ लाईट वेट. ठीक आहे, त्या पण गोष्टीची तेवढीच काळजी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, डॉकर कंपोज बघायचंय की उद्यासाठी वेट करायचंय? तर एक क्वेश्चन होता. घ्या ना सर. ओके, नाईस. मी ज्यावेळेस अमित तुझा आवाज ब्रेक होतोय. हा मी म्हटलं कंटिन्यू करा म्हणजे त्या फ्लो मध्ये होऊन जाईल डॉकर कंपोज. ठीक आहे, निलेश युअर So, सेइंग समथिंग? क्वेश्चन असा होता की डॉकर फाईलची मॅक्झिमम साईज किती असते आणि मिनिमम असं काही स्टँडर्ड त्याचं? नो स्टँडर्ड माय फ्रेंड. अच्छा. असं काहीच नाही सांगू शकत. म्हणजे असं काय स्टँडर्डाइज नाहीये कुठं की एवढी साईज असली पाहिजे आणि तेवढी बसली पाहिजे. नो, नॉट ॲट ऑल. फक्त फरक एवढाच आहे की जेवढं तुमचं ऍप्लिकेशन लाईट वेट असेल हा. तेवढं दॅट बेनिफिट टू यू, टू युअर सिस्टम आणि इझिली पडेल. इन शॉर्ट मध्ये सांगायचं म्हटलं तर की लॉन्च कंटेनर किंवा कंटेनर ऍक्सेस किंवा तुम्ही बघत असाल की ज्यावेळेस मी एखादा एनजिनिक्स लॉन्च करतो इट विल बी गेटिंग अ लॉन्च इन विदिन एन सेकंड, पण तोच मायस्क्यूल लॉन्च करत होतो इट टेक्स 2-3 मिनिट. बिल्ड व्हायला सुद्धा एक एक साधारणपणे एक ते 1.5 मिनिटं घेतला. रिझन बिहाइंड इज की जेवढं लाईट वेट असेल तेवढं लवकर होईल, जेवढं हेवी असेल इट टेक्स बिट ऑफ टाइम. दॅट्स इट. ठीक आहे, चलो. अजून कोणाला क्वेश्चन डॉकर फाईल मध्ये, कंटेनर्स मध्ये? मेक शुअर डॉकरचं एक्सप्लेनेशन देताना पॅकेज आणि बिल्ड हा शब्द वापरला जाईल, कारण दॅट विल मेक अ लॉट ऑफ इम्पॅक्ट की यू आर व्हेरी फॅमिलियर विथ दिस युटिलिटी. ठीक आहे, YAML फॉर्मॅटमध्ये आपण जस्ट कुठलाही कोड लिहितो, मेक शुअर की पर्टिक्युलर YAMLचा जो सिंटॅक्स आहे तो मिस आउट नाही होणार. और फाइल एंड्स विथ YAML. ठीक आहे, YML. लेट मी स्पेसिफाय द वर्जन ऑफ माय फाइल. ठीक आहे, दिस इज सेइंग की मी जी फाईल क्रिएट करतोय त्याचं वर्जन 1 आहे. ठीक आहे, सर्व्हिसेस, कुठल्या सर्व्हिसेस, व्हॉट टाइप ऑफ सर्व्हिस वी आर गोइंग टू लॉन्च. आपण एक वेब लॉन्च करूयात. वेब मध्ये आय टेक इमेज एनजिनिक्स and I will expose port सर प्लेबुक सारखं स्पेसिंग कंपल्सरी आहे का म्हणजे mandatory आहे? yes YAML फॉर्मॅट मध्ये खूप कंपल्सरी आहे. वी कॅन नॉट मिस दॅट. हो, याचा सिंटॅक्स, याचं स्पेसिंग खूप मॅटर करतं आणि जर नाही गेलं ना तर ते खूप प्रॉब्लेम देणार, खूप एरर देणार. ठीक आहे, त्यामुळे मेक शुअर की यू विल बी ट्राईंग टू मेंटेन स्पेसिंग. जे स्पेस आपण देतो ना तेवढं मॅनेज करा, मग काय प्रॉब्लेम नाही. इमेज आपण परत एकदा MySQL घेऊयात. ठीक आहे,
MySQL मध्ये आपल्याला काय काय गरजेचं होतं? एन्व्हायरमेंट गरजेचे होते, बरोबर. कुठलं होतं? MySQL रूट, पासवर्ड, केस सेन्सिटिव्ह पण आहे का हे? काय? केस सेन्सिटिव्ह आहे का म्हटलं, म्हणजे MySQL तुम्ही कॅपिटल मध्ये घेतलं, रेस्ट ऑफ दी नॉन कॅपिटल आहे म्हणून. तो पर्टिक्युलर त्याचं फॉर्मॅट असतोय. तुम्ही जर गुगलवरती चेक केलं किंवा एन्व्हायरमेंट व्हेरिएबल चेक केलं ना, एन्व्हायरमेंट व्हेरिएबल हा कॅपिटल मध्येच असतो. ठीक, ओके. येस, एन्व्हायरमेंट व्हेरिएबलचा फॉर्मॅट आहे तो मित्रा, दुसरा काहीच नाही. ठीक आहे. हो, दिस विल एक्झिक्यूट. पोर्ट डिफाईन केलं तर 8080 आहे. ओके. डॉकर कंपोज अप करायचं असेल किंवा if you want to launch the container from the Docker Compose, we have the utility called Docker Compose. सर हे एक्झॅक्टली डॉकर कंपोज काय असतं टर्मिनॉलचे? एक मिनिट, मी आन्सर, गिव्ह मी सम टाइम. Additional, okay, services Docker Home, Docker Home.yaml, services.db additional port is not allowed. Okay, let me go and this one. कोणत्या गरज नाहीये. ओके, additional property port is not allowed. Property port is not allowed. Sources. पोर्ट तर एक्सपोज लागेलच. पोर्ट मध्ये आपण ते 8080 जसं देतो तसं दोनदा द्यावं लागेल. पोर्ट काहीतरी वेगळं आहे ना. काय? पोर्ट 80 म्हणजे पोर्ट काहीतरी चेंजेस होता ना तिथे. गेटिंग क्रेडेन्शियल. ओके, एन्व्हायरमेंट मध्ये जे आपण पोर्ट देतो MySQL चा पोर्ट
आम्ही पण तेच म्हटले अरे की मायस्क्वेलचा पोर्ट डिफरंट आहे म्हणून. Error response from Demon manifest for NG next latest or yes. मायस्क्वेल हवं इथे. एक मिनिट काय आहे, फक्त पोर्ट्स मध्ये येस राहिला होता त्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला. डोंट वरी अबाउट इट. Yes, and below. काय राहिलं होतं किंवा काय प्रॉब्लेम्स येत होता, ट्राय टू अंडरस्टँड. झालंय का लॉन्च? मायनर मिस्टेक्स असतात. आपण काय करत होतो, पोर्ट्स एस दिला नव्हता, तो एरर पॉपआउट करतो. ठीक. देन माझ्या युजरला परमिशन नाही, बिल्ड नाही झालं, कंपोज अप नाही झालं, आणि अगेन इट ब्रेक ऑन किंवा ते सर्व्हिस परत एकदा स्टॉप झालं. ठीक आहे, दोन एरर आले, आपण ते सॉल्व्ह केले आणि वी विल बी एबल टू लॉन्च दी कंपोज. ठीक आहे, इथं थोडं इथे बघा, डॉकर कंपोज अपला गेलो, एरर गेटिंग क्रेडेन्शियल डॉकर डेस्कटॉप डॉट एक्झी, तोच तोच इश्यू जो मगाशी होता. ठीक आहे, आणि इथे बघा तुम्ही पोर्ट लिहिलं होतं, दॅट इट शुड बी अ पोर्ट्स. ठीक आहे, त्यामुळे एक एरर आला. तर आपण हे दोन्ही सॉल्व आउट केले, जस्ट व्हेरीफाय केली फाईल, आणि देन वी हॅव स्टार्टेड सुडो डॉकर कंपोज अप. ठीक आहे, डीबी पुल्ड झाला, वेब 7 लेयर्स झाले पुल्ड, देन नेटवर्क क्रिएट झालं, आणि इट हॅज स्टार्टेड all the required things which are required to build my Docker Compose. ठीक है, it's complete all the process. Then listen. Majorly you will get lot question on Docker file, and make sure you have at least एक सिंटॅक्स किंवा एक फॉर्मॅट रेडी असेल, जो की तुम्हाला डॉकरचं कंटेनर लॉन्च फाईल राईट डाऊन करायला विचारलं असेल. आणि डेफिनेटली इफ यू आर मेन्शनिंग डॉकर इन युअर रेझ्युमे, डॉकर फाईल वरती एक क्वेश्चन विचारला जातो, आणि कंटेनर्स वरती बेसिक क्वेश्चन्स लाईक हाऊ टू लॉग इन, व्हॉट इज कंटेनर, व्हॉट इज कंटेनरायझेशन, how Docker किंवा how virtualization is different than the thick आणि thin type of virtualization. So हे sort of questions तुम्हाला विचारले जातात. Yes.
सर इंटरव्ह्यूच्या वेळी म्हणजे डॉक्टर कंपोजचे स्क्रिप्ट लिहायला लावतात का? डेफिनेटली. Okay. बट मला नाही वाटत की असं काही हार्ड आहे यामध्ये. नाहीये ना? नाही. मग काहीच प्रॉब्लेम नाही. आणि काय क्वेश्चन असू शकतो डॉक्टर कंपोज वर? मी क्वेश्चन्स बँक पूर्ण प्रिपेअर केलेली आहे आणि त्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. सो आपले सेशन्स कंप्लीट झाले की आय फॉरवर्ड दॅट टू यू अँड देन यू कॅन स्टार्ट युअर प्रिपरेशन. ओके. कंपोज बद्दल विचारायचं होतं, म्हणजे कंपोज एक्झॅक्टली काय म्हणू शकतो आपण? कंपोज Exactly, we can define and run multi-container in a single file. ओके. ठीक आहे. आता हे सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन कुठे होऊ शकतं? आतापर्यंत आपण जे फॉर्मॅट बघत होतो किंवा आतापर्यंत आपण जे सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन बघत होतो ना, ते एक वन साइडेड ऍप्लिकेशन होतं. वन साइडेड ऍप्लिकेशन म्हणजे काय किंवा वन वे ऍप्लिकेशन म्हणजे काय? ठीक आहे. हे Amazon.com आहे. ठीक आहे. याला दोन गोष्टी गरजेच्या आहेत. एक युअर वेब ऍप्लिकेशन, ठीक आहे, अँड दुसरं तुमचं डेटाबेस. ठीक आहे. डेटाबेस नसेल तर काय होईल? You will not be able to save any sort of data. You will not be able to retrieve any data. जे काही तुमच्या Amazon.com वरती दिसतंय म्हणजे स्टॅटिक सॉर्ट ऑफ वेबसाईट तुम्हाला बघायला भेटेल. ठीक आहे. बट जर मला वेब ऍप्लिकेशन आणि डेटाबेस याचं जर कॉम्बिनेशन पाहिजे असेल, ठीक आहे, आता आतापर्यंत जेव्हा आपण डॉकर फाईल बघितलं किंवा कमांड लाईन मध्ये आपण कंटेनर्स रन केले, इट इज मोर अबाउट व्हॉट. डॉकर फाईल मध्ये आपण काय करू शकतो? कॉन्फिगरेशन करू शकतो. बट एका टायमाला आपण 2 लॉन्च करू शकतो का? नाही. डॉकर फाईल विल नॉट सपोर्ट दॅट. डॉकर फाईल काय करू शकते? एक एक पर्टिक्युलर इमेज क्रिएट करू शकतो विथ द हेल्प ऑफ पॅकेज अँड बिल्ड युअर ऍप्लिकेशन विथ ऑल डिपेंडन्सीज. बट ते एकच असणार आहे. मग आयदर यू कॅन लॉन्च वेब ऍप्लिकेशन और डेटाबेस ऍप्लिकेशन. ठीक आहे. बट मला जर एकाच सॉर्ट ऑफ कॉन्फिगरेशन मध्ये म्हणजे काय? म्हणजे मला एक वेबसाईट आणि त्याचा डेटाबेस दोन्ही एकाच फाईल मध्ये राईट डाऊन करायचंय आणि मला ते डेव्हलपर्सला द्यायचंय किंवा मला ते क्लायंटला शोकेस करायचंय. तर ह्या फॉर्मॅटमध्ये कुठला बेस्ट आहे? डॉकर कंपोज. डॉकर कंपोज काय करतोय? when we are using Docker Compose, define and run multi-container. ठीक है, with the help of Compose. ठीक है. In short, मी काय केलं अगोदर? ठीक आहे. मी काय केलं? मला जर या Amazon.com चा वेब प्लस डीबी जर लॉन्च करायचं असेल तर आय कॅन यूज कंपोज. हियर वी कॅन यूज कंपोज.
मग तो DB, that particular database will be associated with web application, and whatever things are getting recorded, getting created, can be stored inside the DB, and that DB will have all the data. Now, if you want to launch the same thing on a multiple platform, if you want to transfer this particular compose to your friend, you can. तुम्हाला काय करायचं, फक्त कंपोजचा कंटेंट पाठवायचा and he will be able to launch the container. That's it. ठीक आहे. क्लिअर आहे कंपोज का वापरायचे, कशासाठी वापरायचे? Yes, sir. Yes. Any question into this? ऍज ऑफ नाऊ जेवढं काही डॉकर मध्ये झाले, डॉकर व्हॉल्यूम असेल, कंटेनर्स असेल, डॉकर कंपोज असेल आणि डॉकर फाईल असेल, यामध्ये कोणाला काही क्वेश्चन? नो? हॅलो, हॅलो. येस सुयोग. 15 डॉकर कंटेनर मध्ये आपण मल्टिपल डॉकर फाईल्स क्रिएट करून ते म्हणजे एक सिंगल कंटेनर मध्ये मल्टिपल डॉकर फाईल्स क्रिएट करून त्याचा यूज करू शकतो ना आपण. तुझा आवाज येत सिंगल नाही कंटेनर क्लिअर माय फ्रेंड, मला काहीच नाही समजलं. आपण सिंगल कंटेनर मध्ये ना मल्टिपल डॉकर फाईल्स क्रिएट करून त्याचा यूज करू शकतो. म्हणजे आता जसं तुम्ही कंपोज केला किंवा तर ते करू शकतो आणि त्याचा यूज म्हणजे असं आपण मल्टिपल क्रिएट करतो तर कोणकोणते करू शकतो आपण असं विचारायचं तुम्हाला की आता जसं आपण एसक्यूएलचा केला MySQLचा तर तसं आपण कशाचा यूज करू शकतो किंवा कसं यूज हा, करतो. आपण सेम कंटेनरच लॉन्च करतोय, सेम वे, काहीच फरक नाही. फक्त काय आहे की कंपोज युटिलिटी थ्रू करतोय, बाकी एंड रिझल्ट विल बी द सेम. येस. येस रुपाली. हा सर, ते डॉकर मध्ये आपण एकच कंटेनर रन करू शकतो का एकाच वेळेस? नाही, मग वी कॅन लॉन्च मल्टिपल कंटेनर्स. ओके. I'm not sure why it is taking so much time, but it will definitely launch. So be patient. अजूनही असं कोण आहे की स्टील डॉकरला लॉग इनच नाही केलं किंवा नथिंग हॅज डन? सर, डॉकर आणि कंपोज मध्ये मग काय डिफरंट आहे? डॉकर आणि कंपोज मध्ये काय डिफरन्स आहे? हा. कंपोज इज अ पार्ट ऑफ डॉकर इंजिन. ओके. येस, कंपोज एक ऍड ऑन युटिलिटी आहे तो डॉकर मध्ये. डॉकर विल बेसिकली हेल्प यू टू
run thin type of virtualization, and it will help you to create application containers. कंटेनर सॉर्ट ऑफ मध्ये की लाईट वेट कंटेनर्स आहेत. आणि कंपोज मध्ये काय होतं की आपण वी कॅन डिफाईन अँड रन मल्टी कंटेनर्स. I just forget to. Okay. मी काय झालं की डीअटॅच मोड मध्ये रन करायचं विसरलो होतो. डीअटॅच मोड मध्ये रन केल्यानंतर काय होतं की बॅकग्राऊंड मध्ये कंटेनर्स चालू राहतात आणि वी विल बी एबल टू एक्झिक्यूट द कमांड्स. ठीक आहे, होतात कधीतरी. चलो, एनजिनिक्स आहे, मायस्क्वेल आहे. लेट मी ट्राय चेक विथ कंटेनर्स. Yes, it's up. ओके, व्हेरीफाय करायचे लॉग इन करून. डेफिनेटली करूयात आपण. 0. ठीक आहे, माझ्याकडे पर्टिक्युलर मायस्क्वेलचा प्रॉम्प्ट आलाय. मायस्क्वेल यू रूट पासवर्ड काय मेन्शन केलं होतं आठवतंय? आठवतंय का? केतन 2968. ओके, ओके, फाईन. इथे आपण कुठलाही डेटाबेस ओके, माय कंपोज डेमो नावाचा आपण एक डेटाबेस क्रिएट केला होता. ठीक आहे, व्हेरीफाय करायचं असेल तर व्हेरीफाय करूयात आपण. कॅट डॉकर कंपोज मध्ये. ओके, चेतन 2968 पासवर्ड आहे. माय कंपोज डेमो नावाचा एक डेटाबेस मी क्रिएट केला होता. येस, डेफिनेटली तो पर्टिक्युलर डेटाबेस इज प्रेझेंट इनसाइड दॅट डेटा इनसाइड द मायस्क्वेल कंटेनर. मायस्क्वेल मध्ये तो डेटाबेस प्रेझेंट आहे. ठीक आहे, अजून काय आहे माझ्याकडे? आय हॅव लॉन्च वन एनजिनिक्स कंटेनर ॲज वेल, आणि त्याचा मी पोर्ट काय केलाय 8080 एक्सपोज केलाय. लेट मी ट्राय टू व्हेरीफाय. ओके, वेलकम टू एनजिनिक्स येते लोकल होस्ट. मे बी यू विल से की अरे डॉकर कंपोज डाऊन घेतो मी आणि याला रिफ्रेश करा.
आहे त्याचं. इन शॉर्ट मध्ये आपण काय केलं, -D फॉर डिअटॅच मोड मोर इम्पॉर्टंट विसरलो आणि त्यामुळे वी हॅव वेस्टेड अराउंड 5-10 मिनिट्स किंवा 15 मिनिटं पण मे बी वी हॅव वेस्टेड. ठीक आहे. येस. सो मेजर थिंग्स डॉकर कंपोज थ्रू आपण मल्टिपल कंटेनर्स क्रिएट आणि लॉन्च करू शकतो ॲट वन टाइम. Compose is a very different utility and that will help you to launch, define and launch multi-containers and in a single file. ठीक आहे. त्याला अप करायचं किंवा त्याला डाऊन करायचं खूप सिंपल आहे. डॉकर कंपोज इज द कमांड ऑफ आणि -D मेक शुअर करा की यू विल बी स्पेसिफाईंग -D फॉर इट शुड बी इन अ डिअटॅच मोड आणि डाऊन करायचं असेल तर डाऊन. ठीक आहे. दॅट्स इट. डॉकर कंपोज इज अबाउट ऑल. ठीक आहे. कोणाला काही क्वेश्चन ॲज ऑफ नाऊ?